वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुं दीनतारिणं नन्दमाधवम् नमः विष्णुपादाय कृष्णकेष्टाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य तो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण प्रप्रथम जाऊन हम उपस्थित असलेल्या पुराजन वक्ताला आशीर्वाद घेत असून प्लीज accept my humble obeisance. स्क्रीन शेअर करता प्लीज दिसली पुढे संघाची वॉइस क्लिअर असणार माताजी युवई प्रभुजी स्क्रीन आहे शेअर झाला. हरे कृष्ण. ओके हरे कृष्ण. सो आयचे टॉपिक असं निष्काम कर्म योगी म्हणून आम्ही क्लास जलतीतले ऑन टाइम कैद करूच्या पळोया शॉर्टेस्ट क्लास 9:30 ॲज युजल. सो मक्षी क्लासांत आम्ही पळयला ॲनिमल लाईफ आणि कर्मकांडा पुरा. सो आम्ही हे भौतिक लोकांतू आयलिंची. सो कसलेक आम्ही भौतिक लोकांतू आयलिंची कसलेक म्हळ्यार आम्ही कृष्णा लोटू आमगेले संबंध कसन अस त्यात विसरलींची. सो केदन आम्ही कृष्णाले ಬಗ್ಗೆ विसरताची कृष्णाल ಬಗ್ಗೆ संबंध आम्ही विसरताची तेदना आम्ही हे भौतिक माया अथवा भौतिक प्रकृती कसन तिगेले कंट्रोलाक येताची. कृष्णा बोलिया जीव भोगवांचा करे पाशते माया तारे जपटिया धरे. सो हे कंप्लीट आम्ही कशी भौतिक लोकाक आयलाले आजी ಬಗ್ಗೆ हे श्लोक सांगता कसन म्हळ्यार कृष्ण भूलिया जीव केदन जीवात्म कृष्णाक विसरता तेदना त्या भौतिक प्रकृती 3 मोड्स म्हळ्यार कसन आहे सत्व रज तम तामसिक राजसिक आणि सात्विक हे 3 गुणातुले न जीवात्माक कॅप्चर करता आणि चित्रांतू आम्ही पळयत असची. केदन कृष्णाक विसरताची सडन ह्या 3 गुण आमका कंट्रोल करता. तेदना जीवात्म कसन आलोचन करता हांव हे भौतिक देह हांव एन्जॉयर हांव नियंत्रक हांव भोगता म्हणून अशी आलोचन करता. आणि हे विंगड 84 लाख स्पीशीज कसन असता ताची मूलक जीवात्म प्रयाण. सो ब्रह्मांड भ्रमिते कौन भाग्यवान जीव गुरु कृष्ण प्रसादे पाय भक्तिलता बीज. सो आम्ही हे सिरीज कसन पळयता आसाची फ्यू क्लासेस तांतू बेसिकली आमका योगा लॅडर करेक्ट जावंगे न्हू कळता. सो हे योगा लॅडरांतू आम्ही आत्ता फर्स्ट पळयला कसन ॲनिमल लाईफ. आता ह्या चित्रांतू आमका दिसता त्या पद्म पुराणांतू एक सांगिल्लें आसा कितले जलचर आसाची कितली सस्य आसाची कितले प्राणी योनी आसाची कितले मनुष्याल योनी आसा त्या पुराची विवरण केलेलं आसा. त्या पुरा मक्षी क्लासेस पळोवन आसचे पुरा मुळांत येता आसचे प्राणी जीवन अथवा ॲनिमल लाईफ म्हणून. ॲनिमल लाईफ तना कोण कितली करता आसता आनी ताणे मनुष्य जन्म आरंभ केलेले ना. मनुष्य जन्म म्हणून सांगताना कडे पक्ष तो कर्मकांड म्हणून करता आसता. सो कर्मकांडा म्हळ्यार कसन इंद्रिय तृप्ती करचे ज्याला इंद्रिय तृप्ती कशी करता आसता तो त्या वेदिक बाउंड्री असता बाउंड्री भितर आसून तो त्या इंद्रिय तृप्ती करता आसता. जलरी
कर्मकांड मला कसं त्या डिटेल जो नेक्स्ट स्लाइडान पळया कर्मकांड तुला नेक्स्ट स्टेप एक स्टेप हायर गल्लाल तेदन तो कसन रीच जाता सकाम कर्मयोग. सो सकाम कर्मयोग नेक्स्ट ताची नेक्स्ट स्टेप निष्काम कर्मयोग. सकाम कर्मयोग आणि निष्काम कर्मयोग डिफरन्स कसं नाही त्या माहिती पळया जाल्यार कर्मयोग म्हणून सांगताना तो योग म्हणून सांगेल तेदना एक ट्रान्सेंडेंटल आस्पेक्ट येता म्हळ्यार एक अलौकिक जावन आशिल्लें एक आस्पेक्ट योगा म्हळ्यार फुडले येता. ते संपूर्ण जावन केलो जनाक कृष्ण म्हणून गोतश्च पुरो अथवा केलो जन एक ब्रह्मज्योती म्हणच्या पुरो अथवा एक सुप्रीम बीइंग म्हणच्या पुरो तांकां ते कृष्ण म्हणल्यार एक परफेक्ट आस्पेक्ट गोतनाशी आसचे पुरो जाल्यार एक अलौकिक जावन आशिल्ले एक विषय आस म्हणून ते सुप्रीम बीइंग ते कॉन्सेप्ट आयले फुडले योगा म्हणून येता. सो द गोल बिकम्स ट्रान्सेंडेंटल गोल. सो कर्मयोगा तुलेन नेक्स्ट स्टेप ज्ञानयोगा. सो ज्ञानयोगान कसं जाता ऍक्च्युअली कर्मयोगा तुलेन तो वर्क इज डेडिकेटेड टू ट्रान्सेंडेंटल पर्सनालिटी. तेदन कसं जाता तागेले ज्ञान वृद्धी जाता दिव्य ज्ञान केदन हृदय शुद्धी जाता तेदन वन गेट्स ट्रान्सेंडेंटल नॉलेज. And second thing कसं जाता तक्का डिटॅचमेंट वैराग्य जनयशी आशु वैराग्य त्या भागवत म्हणते वर्सेस ज्ञान आणि वैराग्य आर बाय प्रोडक्ट ऑफ भक्ती. जलरी कर्मातुलेन हृदय शुद्धी जल्लाल तेदना समेत एक इन्क्रीज नॉलेज आणि डिटॅचमेंट येता. जाल्यार ज्ञान योग आणि कर्मयोग केदनाई भक्ती योगा वट्टू कनेक्टेड जावन गेनु आसका. तकाची आमगेले भगवद्गीता 18 चॅप्टर्स आम्ही पळयताना फर्स्ट 6 चॅप्टर्स कसं नस त्या कर्मयोगा विवरण करता आणि लास्ट 6 चॅप्टर ज्ञानयोगा विवरण करता आणि मध्य 6 चॅप्टर भक्ती योगा विवरण करता. सो भक्ती योगा कसले एक मध्य दवरला म्हळ्यारी कर्म आणि ज्ञान त्या भक्ती तुलन इंडिपेंडेंट आसच्यानच. देर शुड बी कनेक्शन बिटवीन द कर्म अँड भक्ती अँड ज्ञान अँड भक्ती. तकाची त्या भक्ती योगा कसं नसतं मध्य दवरला. जाल्यारी ಕೆಲವು ಜ್ಞಾನಿಸ್ ಇಂಪರ್ಸನಲಿಸ್ಟ್ ಜ್ಞಾನ ಕಸನಸ್ they disconnected from ಭಕ್ತಿ. ಸೊ ಕೃಷ್ಣಾಲೆ पर्सनालिटी अथवा कृष्णाल सर्विस तुरंत डिस्कनेक्ट केली कुडले कसन जाता इट बिकम्स इम्पर्सनल जल कुडले कसन जाता तन्नी ब्रह्मन रियलायझेशन ब्रह्मन साक्षात्कार टुवर्ड्स वत्ताची. सो तकाची भागवतमान कसन सांगला वदंती तत्त्वविदस्तत्वम यज्ञानम अद्वयम ब्रह्मेति परमात्मेति भगवानिति सभ्यते. सो ज्ञानयोग तुलेन ब्रह्मन रियलायझेशन फायनल म्हणून ज्ञान इज पुरा ब्रह्मन रियलायझेशन आवत्ताची. जाल्यार ಕೆಲವು ತಂತು ज्ञान योग अभ्यास करतले ಕೆಲವು सिन्सियर जावन असल्यारी दे मेक फर्दर प्रोग्रेस म्हळ्यार आनीके मुखार वचून गेनु अष्टांग योग स्टेपार येताची. आता आम्ही ह्या पळयता आसचे योगा लॅडर इन द ब्रॉडर सेन्स कडेरी नेक्स्ट आम्ही पळया की there is a shortened yoga ladder. कशी आम्ही फास्टेस्ट ट्रॅक आता कशी म्हळ्यार आता एक 80 महडीची एक बिल्डिंग आसा म्हण जाल्यार आम्ही कंची वेरी वच्चेत एक जावन गेनु हगूर चमकून गेनु एक स्टेप 2 स्टेप दवन गेन चमकून गेन त्या स्टेप बाय स्टेप वच्चेत. अनेक जावन गेन स्टेपा वेरी धावन गेन वच्चेत. थर्ड कसन म्हळ्यार फास्टेस्ट एलिवेटरारी समेत वयर वच्चेत. तशीची आमकां फास्टेस्ट एलिवेटरार कशी वच्चे तशीची भक्ती योगा मूलक समेत ते फास्टेस्ट योगा लॅडर समेत आस. जाल्यार ऍज पर भगवद्गीता कृष्ण हे डिफरंट प्रोसेसेस डिफरंट योगा सिस्टम सांगतास. कसले एक म्हळ्यार
एक जीवात्मक समेत तांगेल्या डिझायर्स तांगेल्या आशी कसं नसतं त्या विंगड जावन असता तकाची त्यांनी विंगड योगा त्यांनी एक्सप्लोर करूक पळोवच्या पुरो तकाची कोण केलो ज्ञान त्यांनी ब्रह्मन रियलायझेशन सॅटिस्फॅक्शन ना जाल्यार त्यांनी ज्ञान योगातून अष्टांग योगाक वताची अष्टांग योगांतू दोन टाईप आसा त्यांनी अष्टांग योगांतू त्यांनी इम्पर्सनालिझम म्हळ्यार निराकारवाद त्यांनी अभ्यास करून घेतल्यारी अष्टांग योगातून समेत ब्रह्मन रियलायझेशन घेवेत अथवा सेकंड पाथ कसन म्हळ्यार अष्टांग योगातून पर्सनलिझम म्हणून पळयल्यारी तेदना परमात्मा रियलायझेशन वच्चेत ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यम योगिनो सो भागवतमंतू क्लियरली एक्सप्लेन केलेलं कसन ध्यान अवस्थित सो कोण हृदया भितरी परमात्मा बग्गे ध्यान करता ध्यान अवस्थित तद्गतेन मनसा मनस केंद्रीकृत करता खंय परमात्मा वैरी तेदना कसं जाता ताका पश्यन्ति यम योगिनो योगी तशी मेडिटेट करता मेडिटेट केला तेदन कसं जाता ताका परमात्मा साक्षात्कार मेळता ब्रह्मेती परमात्मेती सो परमात्मा साक्षात्कार मेळता जाल्यार परमात्मांतूची केला वचन स्टॉप जायनाची मुखारसून भक्ती योगा करून घेनु भगवान रियलायझेशन ब्रह्मेती परमात्मेती भगवान इति सप्यते सो नॉर्मल योगा लॅडर सो जर आम्ही ॲनिमल लाईफ आम्ही पळयलेलं कसं आहार निद्रा भय मैथुनंश्च समानमेतात पशुभिः नराणाम् धर्मो हितेशो अधिको विशेषो धर्मे हीना पशुभिः समाना सो केदंतन कोण चारी कार्य मात्र करता असताची पशुभिः समाना द्विपाद पशु टाई पुरा घाल नसता टाई सूट बूट पुरा घाल नसता जाल्यार इक्वल टू द्विपाद पशु पशुभिः समाना धर्म म्हळ्यार कोण परो धर्म सवय पुंसां परो धर्मो यतो भक्तिर अधोक्षजे अहेतुकी अप्रतिहता हे आत्मा सुप्रसिद्धति भक्ति सेवे कोण अभ्यास करना तो द्विपाद पशु सो हांगा विंगड नमुने पशु आसाची जाल्यार हांगा सूट बूट घालून द्विपाद पशु एनिमल लाईफ सो कर्मकांड म्हळ्यार कसं जाता कर्मकांड म्हणलं कुठले तुम्ही लास्ट क्लासान पळयलेलं कसं अटॅच टू वर्क आणि अटॅच टू फ्रूट ऑफ वर्क बोथ करची कामाक अटॅचमेंट आस फ्रुटाक अटॅचमेंट आस आणि वर्शिप कशी करता वर्शिप देवते तांकां वर्शिप करता अथवा विष्णूक वर्शिप केल्यार समेत विष्णू एक विंगड देवते मणकेची म्हणून हे करता आणि हाचे एक गोल कसं गोल इज सेन्स ग्रॅटिफिकेशन ज्याला तो सेन्स ग्रॅटिफिकेशन ऍज पर द वैदिक बाउंड्री करता असतं दिस इज कर्मकांड सो ॲनिमल लाईफ कर्मकांड सो हे योगा लॅडर आम्ही पळयलंय कसं ज्ञान योगांतू मेडिटेट ऑन ब्रह्मन अष्टांग योगा मेडिटेट ऑन सुपर सोल भक्ति योगा मेडिटेट ऑन द सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉडहेड अँड सर्व द सुप्रीम पर्सनालिटी ऑफ Godhead. This is the yoga ladder. So, कर्म योगा म्हणले कुडले कसं येता हांगा ट्रान्सेंडेंटल गोल आयले योगा म्हळ कुडले ट्रान्सेंडेंटल गोल आयले हांगा कर्मकांडांत गोल कसं नाशिल्ले सेन्स ग्रॅटिफिकेशन जाल्यार योगा म्हळ कुडले ट्रान्सेंडेंटल गोल आयले आणि सेकंड इज लिंकिंग विथ द सुप्रीम ट्रान्सेंडेंटल पर्सनालिटी सो हंत दोन्ही सकाम कर्म योगा निष्काम कर्म योगा डिफरेंस कसं सकाम कर्म योगांतू अटॅच टू वर्क अँड अटॅच टू फ्रूट ऑफ वर्क बोथ अटॅचमेंट आर देर कसं एक काम करचेक अटॅचमेंट आस म्हळ्यार अशी पर्टिक्युलर काम करका असले सेवे करका मग त्या सेवे नाका अशी करची कामाक अटॅचमेंट आस आणि ते वर्क केल्ली मागिरी ताजे रिझल्ट्स कसन मेळता फ्रूट कसन मेळता त्यावेळी म्हाका ताजे भोगता जेवका हांव म्हळ्यार हांव ताजी समेत हांव
म्हाका रिजल्ट्स मेळका हे सकाम कर्मयोग. निष्काम कर्मयोगांतू कसं ने अटॅचमेंट टू वर्क असता जलरी नॉट अटॅच टू फ्रूट ऑफ वर्क म्हळ्यार सेल्फलेस वर्क हांगा येता. सो एक स्टेप हायर कसं लायक म्हळ्यार सेल्फिश आशिल्ले सेल्फलेस जाल्ले. सो वन स्टेप योगा लॅडरांतू वयर आयलीची निष्काम कर्मयोगी. सो अटॅच टू वर्क नॉट अटॅच टू फ्रूट ऑफ वर्क. निष्काम कर्मयोग आणि भक्ती योग कसं डिफरन्स? भक्ती योगांतू नॉट अटॅच टू वर्क नॉट अटॅच टू फ्रूट ऑफ वर्क. सो दोन्ही अटॅचमेंट असना. खंयचे सेवे दिल्यारी हा करताची. फ्रूट ऑफ वर्क ना सेल्फलेस सर्व्हिस. निष्काम कर्मांतू वर्काक अटॅचमेंट असत. सो दॅट्स द डिफरन्स. सो निष्काम कर्मयोग निष्काम कर्मयोग ऍज पर भगवद्गीता कसं डेफिनेशन कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर् मा ते संगोस्तु अकर्मणि. So you have the right to do the prescribed duty. तुका त्या वर्क करचे अथवा प्रिस्क्राइब ड्युटी करचे राईट आसा बट रिझल्ट्स यू आर नॉट एंटायटल्ड म्हळ्यार तुका त्या रिझल्ट्स एक्सपेक्ट करूक ना. सो ऍक्च्युअली दिस वर्स कसं नसं दिस इज द बेसिस. सो इवन एकलो हायर स्टेजस वच्चा पुरो. सो कृष्ण बेस्ड ऑन दिस वर्स हे वर्स श्लोका आधारा वैरी आम्ही कितले वैरी गल्लार समेत ती आसक्ती रुची आसक्ती भाव खंयचे स्टेजार गल्लार समेत दिस वर्स बिकम्स द बेसिस. कसं लायक म्हळ्यार कृष्ण हे वर्स धोर घेऊन भक्ताक टेस्ट करता. इवन आम्ही मस्त पंत कितली की एक्झाम्पल्स आम्ही पळयताच. बेस्ट एक्झाम्पल कोण? वृत्रासुर. कर्मण्येवादी कारस्ते. ही वॉज ए प्युअर डिवोटी. चित्रकेतू जावन आशिल्लो जाल्यार पार्वतीन शाप दिले. सो ताण कसं नाही ही टूक इट एक्सेप्टेड इट. ताण स्वीकार केले. कडे ताणे असुर जल्म मागीर ताण अशी आलोचन करनी की हांव कसं एक विंगड जनाक देवतेंकनी मारका हांव शुद्ध भक्तू अशी आलोचन करनी. तागेल असुर जावन घेवन तागेल कसन काम करका ताणे त्या केल्ले. सो असल मस्त एक्झाम्पल्स आम्ही शास्त्रांतू पळयताची. सो दिस बिकम्स द बेसिस. सो कसं इवन आम्ही भक्ती सेवे करता असताना न श्लोक कसं नसे दिस एक्सप्लेन्स अबाउट द निष्काम कर्म योग. सो हे निष्काम कर्म योगाचे कसं श्लोक असं फाउंडेशनल श्लोक. सो 3 टाइप्स ऑफ कर्म कसं नसं सकर्म विकर्म आणि अकर्म. सो अकर्म सकर्म म्हणा कसं ने सकर्म म्हणा कसं ने कोणी सांगता बा? कोणी हे 3 याचे अर्थ सांगता बा? अडना ट्राय करू येतो कसं नाही चुकी जलारी अडना. हरे कृष्ण प्रभूजी. सकर्म म्हळ्यार सकाम कर्मयोग. आम्ही म्हळ्यार लायक फ्रूट आम्ही म्हळ्यार हेची पावताची तशी. सकर्म म्हळ्यार सकाम कर्मयोग नाही. सकर्म म्हळ्यार आम्ही पुण्यकर्म म्हणून ऐकली वे. पुण्यकर्म वय वय प्रभूजी. हा पुण्य म्हणून सांगताची. सो सकर्म अथवा कर्म अशी कर्म पुण्यकर्म म्हणून सांगताची. पुण्यकर्म म्हळ्यार कसं ना ऍक्च्युअली. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. सकर्म सुकर्म नेवे पुण्य म्हळ्यार सुकर्म म्हणताची अथवा सकर्म म्हणताची. सकर्म सुकर्म गुड पुण्यकर्म. डीड्स आम्ही केलेले समथिंग म्हळ्यार एक दिवस एक्झाम्पल ऐकलं की फूड आम्ही रांदप आणि करता ते आम्ही देवा दवरनाची दोज समथिंग. सो दोज आर द गुड डीड्स पुण्य केलेलं वरी आम्ही लास्ट लाईफ पुण्य केलं. ऍक्च्युअली तर कसं म्हळ्यार पुण्यकर्म म्हणा कसं नाही ऍक्च्युअली आम्ही खंयची काम करताची ऍज पर शास्त्र ताका रिएक्शन्स येता. त्या रिएक्शन्स विल बी पॉझिटिव्ह और आमकां ते चांग जावची तसल रिएक्शन्स. तसल कर्म आम्ही कसन करताची ते सकर्म. बेस्ट एक्झाम्पल्स कसं नाही सकर्माक
कोणीतरी एक हॉस्पिटल्स ओपन करतच अशीची फ्री जावन घेनो हॉस्पिटल्स म्हणून घे ಅಥವಾ ಫ್ರೀ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ म्हणून अशी दित डेलो डॉक्टर्स फ्री ट्रीटमेंट म्हणून नी दितच नव त्या पुरा तसल पुरा सकर्म कसं एक म्हणा कंचे कर्म विच इज नॉट रिलेटेड टू कृष्णक रिलेटेड ना जावन नाशिले बट त्या रिएक्शन्स आमके कंची नमुने रिएक्शन्स दिता असता पुण्याचे म्हळ्यार पॉझिटिव्ह रिएक्शन्स आमकां चांग जावची तसले चांग म्हळ्यार कसं ने पॉझिटिव्हली चांग जावची तसले रिएक्शन्स तसले सकर्म विकर्म म्हळ्यार कसं ने ताजे ऑपोजिट नेगेटिव्ह कर्म ಅಥವಾ ಪಾಪ कर्म म्हणून सांगतात हरे कृष्ण सांग. प्रभुजी शास्त्राक उल्लंघन करून करचे कर्म हम्म. पुरा वय विकर्म वय शास्त्राक उल्लंघन कसं केले करून कुठले हा. सांगाच मग कसं करूनच जर विधी निषेध असेल सगळे कर्म वय विकर्म वय सो विधी निषेध असे नाशिले शास्त्राक विरुद्ध जावन आशिल्ले विधी निषेध कर्म केल्ले कुडले कसन जाता नेगेटिव्ह रिएक्शन्स येता तेदन आमी कसन सफर जावका जाता मे बी एनिमल लायफाक डिग्रेड जावका अथवा आमी हेलिश प्लॅनेट्साक वचका जावच्या पुरो आमी म्हळ्यार कोण वन हू इज डुईंग इट देन व्हॉट इज अकर्म सर्व बंधना भितरी परिणतीला तसल कर्म करचे हा पुण्याने कंचे पापेने हा कंचाक रिएक्शन्स ना झिरो रिएक्शन्स होय पुण्याना पाप येना रिएक्शन्स ना झिरो रिएक्शन्स तसल अकर्म सो अकर्मक केदारना कनेक्टेड टू कृष्ण जावन येता तेदन ते अकर्म जावन घेवन येता हाका बेस्ट एग्जांपल्स म्हळ्यार डायरेक्ट डिवोशनल सर्विस जलरी निष्काम कर्मयोग अंतू सेल्फलेस जावन कृष्णाल खातीर केल्यार समेत ते अकर्म जाता उदाहरण कंचे हाका बेस्ट निष्काम कर्म योगा वैरे बेसिस आशिल्ले अकर्म कसने म्हळ्यार आमी आतां कसन की एक अर्निंग करताची अर्निंग केलाल तेदना आमगेल पार्ट ऑफ अर्निंग ते काणगेन कृष्णाक दिताची पार्ट ऑफ अर्निंग कृष्णाक दिवन घेवन वरलाल समेत आमी कृष्णाले सेवेक यूज करता आसताची अथवा कृष्णाल रिलेटेड वर्काक यूज करता तेदन ते कसं जाता ते ऑफिस वर्क पुराची अकर्म जाता सो तंत हांगा कर्म बंधना म्हणून घेवन जाल्ले सो ताकाची लिबरेशन म्हणून घेवन सांगताना आमगेले कर्म झिरो आसता म्हळ्यार नो डेबिट नो क्रेडिट नो पायस डेबिट नो इम्पायस क्रेडिट पाप रिएक्शन्स आसचेनाचे पुण्य रिएक्शन्स आसचेनाचे सो तेदना एकलो दिस हॅपन्स इन दी स्टेज ऑफ म्हळ्यार निष्ठांत पूर्ण आणि आसक्तींतू आत्यंतिकी सो आसक्ती स्टेजांतू वन गेट्स लिबरेटेड फ्रॉम दी कंप्लीटली म्हळ्यार संपूर्ण जावन घेवन लिबरेट जाता आसक्ती स्टेजारी कर्म बंधनातुल्यान सो एक्चुअली म्हाका ते फ्यू स्लाइड्स हांव दाखोवका म्हण व्हेरी इंटरेस्टिंग आशिल्ले बट टाइम की ना गोतना जाल्यार तितली फास्ट वचा सो पाप बेसिकली आमगेले प्रारब्ध कर्म आणि अप्रारब्ध कर्म सो हे तुमकां गोतसच्या पुरो प्रारब्ध कर्म म्हळ्यार कसं ने प्रारब्ध कर्म म्हळ्यार घेवन येयले आमी आमगेले ओल्ड लायफाचे ते आमकां इमिडिएटली मेळचे प्रारब्ध म्हळ्यार कसं ने अप्रारब्ध म्हळ्यार सडनली जाता विदाउट अवर नॉलेज सो दॅट इज प्रारब्धम घेवन येयले सो सम ऍक्सिडेंट सडनली विदाउट अवर नॉलेज समथिंग बॅड थिंग्स हॅपन तशें सो आम्ही ह्या लाईफांतू एक घेऊन येऊन असची ते प्रारब्ध कर्म सो प्रारब्ध म्हळ्यार प्रेझेंटली मॅनिफेस्ट जाता सो अप्रारब्ध कर्म ते आनीक अनमॅनिफेस्टेड स्टेजार असता बट ते लेटर स्टेजारी मॅनिफेस्ट जाता सो बेसिकली कर्मबंधनांतू मस्त डिटेल वच्चे जाता ना बट
अप्रारब्धम फलम पापम कूटम बीजम फलोन्मुखम क्रमेणैव प्रलीयेत विष्णु भक्तिरतात्मा. सो हांग तू कसन सांगला बेसिकली कूटम बीजम these are the basis for creating any types of actions. म्हळ्यार आमगेल कर्म म्हण कोरका जाल्यारी बेसिकली कूटम आणि बीजम दे आर द रूट. ताचे के रूट असचे अविद्या ते कशी म्हणून पळया. सो कूटम म्हळ्यार कसं नाही एक नमुने प्रवृत्ती असता. प्रवृत्ती म्हळ्यार एक पाप कार्य करची प्रवृत्ती अथवा पुण्य कार्य करचे त्या प्रवृत्ती असतं त्या कसं नाही ताका कूटम म्हणून सांगताची. ते कूटम आमकां त्या प्रवृत्ती असली कुडले तंतुलेन भौतिक आसे म्हळ्यार मेटेरियल डिझायर मॅनिफेस्ट जाता. दॅट इज कॉल्ड बीजम. सो त्या बीजम जल कुडले ताणे त्या बीजम टॉलरेट कोण गेली जल कुडले तो ऍक्शन्स करता. ऍक्शन्स केल कुडले ताका अप्रारब्ध फल मेळ्ळे. अप्रारब्ध फल कडेरी नेक्स्ट अंतू प्रारब्ध जाता. सो हांगा दोन एग्जांपल दिला. ह्या सेल्फ एक्सप्लेनेटरी असं. कसन म्हळ्यार एकले चोरका म्हणून एक प्रवृत्ती अस म्हण जाल्यार तो प्लॅन दॅट इज कूटम ताके प्रवृत्ती अस चोरका म्हणून दुड्डू चोरका म्हणून ते बीजम कशें जाता. हागेल घरा वचून गेनू हांव ह्या दिवसान तू अशी चोरता म्हणून ते भौतिक आसे तो डिझायर एक्सप्रेस करता. दॅट बिकम्स बीजम. सो त्या ऍक्शन्स जावन कन्वर्ट जावन गेन ताणी चोरली कुडले दॅट बिकेम्स दी कर्म. कर्म तेगेल कंप्लीट जाल्ले सायकल. तेदन ताका इमिडिएटली अप्रारब्ध फल मेळता. आणि अनदर थिंग हॅपन्स देर. नॉट ओनली अप्रारब्ध कर्म बट तागेले कूटम समेत चड जाता. तशीची सेकंड एक्झाम्पल कसन आसा हांगा. ते कामाचे प्रवृत्ती असता. तेदन तो कामाची प्रवृत्ती कशी एक्सप्रेस करता. ह्या दिवसू हे लेडी लोटू हांव हांगा ह्या पार्टीन तू एन्जॉय करता. दिस बिकम्स द बीजम. ते मेटेरियल डिझायर्स तो एक्सप्रेस करता. कडेरी तो ते प्लॅन एक्झिक्यूट केले कुडले त्या कर्मांतू कर्मबंधनांतू तो सिरकून पडलो. जेदन अप्रारब्ध फल जाल्ले ते अप्रारब्ध फल फ्युचरांतू ताका एड्स येवचे पुरो. दॅट बिकम्स प्रारब्ध. सो बेसिकली पापम तुलेन पापम और पुण्य दोन्ही कंचे अप्रारब्ध फल जाल्ले. अप्रारब्ध फलांतू नेक्स्ट प्रारब्ध फल येता जाल्यार अप्रारब्ध निमित्त कूटम समेत चड जाता. ताकाच कसन म्हणटाची म्हळ्यार शास्त्रांतू केन्नाय टॉलरेट द डिझायर्स मेटेरियल डिझायर्स. डू नॉट try to satisfy the sinful urges. Vacho vegam manasa krodha vegam jiva vegam udaropastha vegam etan veganyo vishaye tadira sarvamapi imam pratibimcha shishyat. So don't satisfy the urges. कसले म्हळ्यार बीजम असनवे हे बीजम ते आमी फ्रुक्टिफाय करनी कर्मबंध कर्म ऍक्शन्स जावन कन्वर्ट करनी जाल्यार ते बीजम ते सुकून वता. देन इट डजंट बिकम कूटम अगेन. ते कूटम चड जायना तेदना. ताकाची आमी काम कशी उणी कोरका म्हण जाल्यार आमी टॉलरेट केली कुडले काम बीज कसन आस ते उणी जाता वता. काम बीज कसले म्हळ्यार काम बीज ते कूटम जावन कन्वर्ट जाता ना. केदन कूटम उणी जाता तेदना बीजम समेत उणी जाता. सो कूटम बीजम उणी जाल्ल तेदना नॅचुरली आमगेले काम उणी जाता येता. ताकाची बट ते कस केदन जाता विष्णु भक्ती रतात्मना. सो बेसिकली ह्या पुराची कूटम बीजम अप्रारब्ध प्रारब्ध त्या पुरा जाता असचे अविद्या निमित्त. व्हॉट इज अविद्या. आम्ही कृष्णाक विसरलींची. जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. आम्ही कृष्णाल नित्य दास म्हणून विसरलींची. ताकाची पुरा नमुने कर्मबंधना कसने कूटम बीजम हे पुरा जाता असता. ताकाची आम्ही कर्मबंधना पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम हाची संसार चक्रांतू वता आसताची. ताकाची
ह्या कर्मबंधनातुल्यान कसकसन प्रोसेस स्टॉप करता प्रारब्ध फल अथवा सफरिंग फ्रूट आम्ही यज्ञ दान तपातुल्यान मुक्ती ह्या तत्तुल्यान फ्री जावेत. पाप कर्म कंची प्रोसेस अंजत तपसा ब्रह्मचर्येन समेन च दमेन च कंचे ज्ञान योग तपस्य ब्रह्मचर्य पालन केलरी पाप कर्म वत्ता जलरी बीजम वचका जलरी ज्ञान योग अष्टांग योग आणि निष्काम कर्मयोग तुलेन बीजम वत्ता जलरी एक हंग पॉइंट आम्ही नोट डाऊन कोरका कसन म्हणरी कूटम आणि अविद्या वचका जलरी केवल भक्ति योग ओनली भक्ति योग कैन अप्रूट कूटम एंड अविद्या त्या पाप करचे अथवा पुण्य करचे प्रोक्लिविटी त्या प्रवृत्ती कसं नसतं त्या आणि त्याची रूट जाऊन असेल अविद्या कसं नसतं दोन्ही वचका जलरी केवल भक्ती योगातुलेन साध्य असं तकाची प्रभुपादान कसन म्हणला रियल अटोनमेंट रियल प्रायश्चित्त म्हणा कसं नाही आमगेले कृष्ण प्रज्ञे जागृत करचे तर तकाची आम्ही श्रवणादि शुद्ध चित्ते करये उदय नित्य सिद्ध कृष्ण प्रेम साध्य कबुनाई श्रवणादि शुद्ध चित्ते करये उदय तकाची हियरिंग अँड चॅन्टिंग द होली नेम सो अशी केल्याल तेदन कसं जाता परम दृष्ट्वा निवर्तते हायर टेस्ट मिळता तकाची बेसिकली निष्काम कर्मयोग बीज तनक नाश करता सो निष्काम कर्मयोगाचे फल कसं ना डिस्ट्रॉयस डॉर्मेंट सीड्स बीज नाश करता आणि त्याची कसनेची अकर्म म्हण कसने रिॲक्शन्स आहे ना आणि इट इज अ स्टेपिंग स्टोन टू भक्ती योगा स्टेप टुवर्ड्स भक्ती योगा का एक स्टेप सो हंतू तुलेन आम्ही आमगे प्रज्ञे समेत शुद्ध करून घेवेत कसं लाईक मला आम्ही सेल्फलेसली वर्क करता असताची काम करता असताची सो निष्काम कर्म योगी he becomes a devotee gradually because he turns work into worship so त्या काम कसं नसतं क्रमेण जाऊन घेणू भक्ती जाऊन घेणू कन्वर्ट करता स्वतःच जलरी अनेक योगा लॅडर आता मी पळयला लास्ट योगा लॅडर मस्त जन्म जन्मांतर जावच्या पूर्व कसले म्हणजे एक लाईफान तू ज्ञानी जत्ता अनेक लाईफांत अष्टांग योगी जत्ता कडेर कंचकी जन्मांतू भक्ती योगी जत्ता बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान मान प्रपद्यते वासुदेवम सर्वमिति समहात्मा सुदुर्लभ बहुनाम जन्मनामंते कितली की जन्म जन्मानंतर एकलो परफेक्शन पोचा पूरो ज्याला आमका शिला प्रभुपादन आणि गौरांग महाप्रभून फास्टेस्ट रूट दिला कसं ते animal life तुलन direct surrender and association of devotees just a direct step कसं साधू संघ येऊन सोडचे साधू संघ येऊन येणू साधना भक्ती भाव भक्ती प्रेम भक्ती कशी येणारी हंतू हंगा एकलो उग्र कर्म करता पूर्व एनिमल लाईफ अंतू तो लोअर प्लॅनेट आवच्चे अथवा हेलिश प्लॅनेट आवच्ची चान्सेस असं जलरी भगवद्गीता 4.36 प्रकार तो साधु संघातुलेन अंगस ऑफ नवविध भक्तिक एवच्या पूर्व व्हाट इज दैट 4.36 अपि चेत अचि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृतमः सर्वं ज्ञान प्लवे नैव व्रजीनं संत ऋष्यसि even if you are one of the most sinful of all sinners when you are situated in the transcendental knowledge you will be able to cross over the ocean of miseries. So bhakti yoga kashi amka direct एक लाईफान तुची एकलेन परफेक्शन पाहू ह्यापूर येतो अथवा एकलो अॅनिमल लाईफ नाही सिन्नर्स नाही एकलो कर्मकांड लेवल तस ताणे समेत डायरेक्ट अंगास ऑफ भक्ती नवविध भक्ती प्रॅक्टिस करू येतं कशी येषां त्व अंतगतम पापम जननाम पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्वक्ता भजन्ते माम दृढव्रतः सो पायसली ऍक्ट कोर नसल्यारी प्रिव्हियस लाईफान तू तक्का भक्ताल संघ मिळता आणि तो
with the determination he will engage in the service of Krishna. म्हळ्यार डिटर्मिनेशन तुलेन कृष्णाल सेवे करता, नवविध भक्ती सेवे करता. आणि नेक्स्ट ओ तागेल पोझिशन समेत तो नवविध भक्ती येवच्या पुरो, अथवा नेक्स्ट सकाम कर्मयोगी अथवा निष्काम कर्मयोगी तन्नी समेत कशी डायरेक्ट भक्ती योगा केवेत, कशी तंगेले फेथ अदो श्रद्धा तथा साधु संगा तथा भजन क्रिया डायरेक्ट तन्नी सकाम कर्मयोगा तुला निष्काम कर्मयोगा इज अ स्टेपिंग स्टोन टू भक्ती योगा. सो दट तशजल निमित्त कंचे स्टेजा तुलेन सरेंडरिंग अँड असोसिएशन ऑफ डिवोटीज, साधना भक्ती प्रॅक्टिस करचे, भाव भक्ती प्रेम भक्ती. फास्टेस्ट लॅडर आता मी इथे एक्झाम्पल घेतलंय, येणी कसं नाही स्टेप बाय स्टेप मेटल चोण वच्चे म्हणून, अथवा फास्टेस्ट एलिवेटर योगा लॅडर अंतू फास्टेस्ट एलिवेटर भाग. आणि केला आमगेले आमक गोतस कसन म्हळारी वैदी भक्ती मात्र आम्ही अभ्यास करता गेलारी एकलो वैकुंठा वता जलरी आमगेल गोल कसने गोलोक वृंदावन धामा वचका तकाच कसने आसक्ती स्टेजारी एकलो ही विल शिफ्ट टू रागानुग साधना भक्ती. सो तकाची निष्काम कर्मयोगा तुलेन वैदी भक्ती आयल तेदना वैदी भक्ती तुलेन आसक्ती स्टेज रुची अथवा आसक्ती स्टेजर तो ही विल चेंज टू रागानुग साधना भक्ती. केदन तो गेअर शिफ्ट करता रागानुग साधना भक्ती क तेदना रागानुग भक्ती तुलेन भाव भक्ती प्रेम भक्ती ताणे अभ्यास केलारी तो गोलोक धामा वत्ता. जला तो निष्काम कर्म योगा तुलेन वैदी भक्ती तुलेन ची वैदी भाव वैदी प्रेम तुले गेल्लारी तो वैकुंठ धामाक वत्ता. सो तंगेल इष्ट जे प्रति जीवात्माक विंगड कडेन वचका म्हणून इष्ट असता. केलो जनात विश्वरूप प्रभून सांगलाय प्रल्हाद महाराजाक नरसिंह लोकाक वचका आशिल्लें कसलें म्हळ्यार ताका नरसिंह म्हळ्यार भारी इश्ट आशिल्लें. केलो जनाक श्री रामचंद्र म्हळ्यार मस्त इश्ट आसच्या पुरो तांणी अयोध्या वताची. केलो जन ऐश्वर्य कृष्ण ऐश्वर्य भाव कृष्णाक आराधन करताची तांणी द्वारका वच्च्या पुरो. जलरी गोलोक वृंदावन धामा वचका जलरी एकलेन प्यूर रागानुग भक्ती अभ्यास करता. सो हे योगा लॅडराचे. सो तस जलरी आम्ही निष्काम कर्म योगा करताना कसन करका आम्ही हायेस्ट स्टेज पोवेत अँड निष्काम कर्म बिकम्स अ स्टेपिंग स्टोन. सो कंचे सेवे अथवा कंचे वर्क करताना गोल शुड बी कृष्ण प्रेम. दिस गोल आम्ही विसरचन कृष्ण प्रेम ते गोल केन्ना फिक्स जावन असली कुडले तेदन कसन जत्ता इवन आमगे साधना भक्ती करता असले समेत दॅट बिकम्स प्यूर डिवोशनल सर्विस. म्हळ्यार इवन दो इट्स अ साधना भक्ती दॅट बिकम्स प्यूर डिवोशनल सर्विस. सो तकाची आम्ही केन्नाय गोल आम्ही कृष्ण प्रेम म्हणून दवन घेनासका. आणि सेकंड फ्यू पॉइंट्स कसन म्हळ्यार आमगेल गोल आम्ही सेवे करताना म्हाका पुरा जनान जय जयकार घालका, म्हाका पुरा जनान ग्लोरिफाय करका अशी आनी आश दवन घेना. अथवा म्हाका स्वर्ग लोक वचका, दुड्ड जावका, वेल्थ जावका, ब्युटिफुल मॅन वुमन जावका अथवा लिबरेशन जावका असल पुरा गोल्स आम्ही दवन घेवचनच. वी शुड कीप द प्यूर गोल ऑफ कृष्ण प्रेम. सो कृष्ण प्रेम गोल दवन घेऊन रागानुग साधना भक्ती भाव भक्ती प्रेम भक्ती अचीव केलं कुडले इवन गोस टू गोलोक वृंदावन धाम. अथवा केलो जन भक्तांनी डायरेक्टली वैदी तुलेनाची वैदी भाव वैदी प्रेम अचीव करून वैकुंठ समेत वच्चाक इष्टपडवताची. एनी केस निष्काम कर्म योगी त्या निष्काम कर्म योग कसं नसतं दॅट बिकम्स द स्टेपिंग स्टोन. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. तो कोणाक कसं प्रश्न सो जल्दीतले शॉर्ट जाऊन फ्रंटच्या पळयले. हरे कृष्ण.